आज मी आवळ्याची एकदम चटपटीत अशी रेसिपी करते आहे, जी आपण दररोज खाऊ शकतो आणि ती वर्षभर टिकते. तर हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये आवळे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये बाजारामध्ये येतात. तर आज मी आवळ्यापासून छुंदा बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी 1 किलो आवळे घेतलेले आहेत आणि हे जे आवळे आहेत हे व्यवस्थित असे मी धुवून घेते. कमीत कमी 2 वेळा तरी धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर हे मी सुकवून घेतलेले आहेत व्यवस्थित. अजिबात पाण्याचा अंश त्याला राहता कामा नये. आता हे आवळे आहेत हे मी किसून घेते. जर तुम्हाला किसायला जमत नसेल तर काय करायचं, हे जे आवळे आहेत ह्याचे तुकडे करून घ्यायचे, कापून घ्यायचे, आतमध्ये बी काढून टाकायची आणि मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचा तो. बऱ्याच जणांकडे काय करतात, हे आवळे उकडतात आणि त्याच्यातली बी काढून टाकतात आणि त्याच्यापासून पण छुंदा बनवला जातो. पण असं किसलेला आवळ्याचा जो छुंदा आहे ना, त्याची चव जी आहे ती खूप अप्रतिम अशी चव येते. इथे मी बिया सगळ्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या ज्या बिया आहेत ह्या आपण सुकवून त्याच्यानंतर पावडर करून केसासाठी पण वापरू शकतो ही पावडर. म्हणजे मेहंदी वगैरे जर वापरत असाल तर त्याच्यामध्ये घालून ही पावडर आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर मी 1 किलो आवळ्याच्या किसासाठी 1 किलो गूळ घेतलेला आहे आणि हा जो गूळ आहे तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता इथे एक मी कढई घेतलेली आहे. कढई एकदम जाड अशी बुडाची घ्यायची. एखादं पातेलं घेतलं तरीही चालू शकतं आणि त्याच्यामध्ये इथे मी पहिल्यांदा गूळ घालून घेते. एक थर असा गुळाचा घालून घ्यायचा आणि त्याच्यानंतर वर इथे मी आवळ्याचा एक थर घालते आहे. म्हणजे आवळ्याचा जो किस आहे तो असा स्प्रेड करून घ्यायचा गुळाच्या वर. त्याच्यावर पुन्हा आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर इथे मी उरलेला आवळ्याचा किस घालून घेते. मी 1 किलो आवळा घेतलेला, तर त्याच्यासाठी मी इथे 1 किलो गूळ वापरलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 1.5 किलो गूळ आतमध्ये घातलात तरीही चालू शकतं. आता काय करायचं आहे, वर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून इथे मी कमीत कमी 5 मिनिटं बारीक गॅसवर वाफ काढून घेणार आहे. आता छुंद्यासाठी लागणारा मसाला बनवते आहे. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा इथे 5 लवंगा घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा मिरी घेतलेले आहेत. 10 ते 12 दाणे आहेत मिरीचे इथे. हे सगळं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक केलं ना तरीही चालू शकतं. इथे पावडर बनवून तयार केलेली आहे. आता मी आतमध्ये दालचिनी घालून घेते. तर इथे मी 2 तुकडे घेतलेले आहेत दालचिनीचे. दालचिनीमुळे ना फ्लेवर छान येतो ह्या छुंद्याला. त्याच्यानंतर इथे मी वेलची घेतलेली आहे. इथे 4 दाणे वेलचीचे घेतलेले आहेत. इथे 5 मिनिटं झालेली आहेत. आता मी झाकण काढून हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे सगळे मसाले मी इथे काढून घेतलेले आहेत हे सगळे आतमध्ये घालून घेते आणि हे जे मसाले घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर ह्याच्यावर मी झाकण ठेवून पुन्हा एकदा एक वाफ काढून घेणार आहे. कमीत कमी 5 ते 7 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे गूळ छानपैकी वितळलेला आहे. आवळा पण मस्तपैकी शिजलेला आहे. हे बघा मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे. आवळ्याचं आणि गुळाचं हे पाणी आलेलं आहे. आता काय करायचं, इथे मसाले घालून घेते उरलेले. तर पहिल्यांदा इथे काळं मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर साधं मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा. जर काळं मीठ नसेल तर साधं मीठ 1 चमचाभर घालून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे सुंठ पावडर घेतलेली आहे. 1 चमचा भरून सुंठ पावडर घालायची आहे आतमध्ये. इथे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे 1.5 चमचा. तर 1.5 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घ्यायची. त्याच्यामुळे कलर खूप सुंदर येतो छुंद्याला. आणि हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं. आता वरनं झाकण वगैरे काही ठेवायची गरज नाहीये. असंच परतून परतून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. इथे मी 1 किलो आवळ्यासाठी 1 किलो गूळ वापरलेला आहे. तुम्ही जर 1.5 किलो गूळ वापरलात ना 1 किलो आवळ्यासाठी, तर आतमध्ये थोडासा असा पाक पण तयार होतो आणि तो पण खायला खूप छान लागतो. जर तुम्हाला तसं जर थोडासा असा पाक आवडत असेल आतमध्ये, तर तुम्ही 1.5 किलो गूळ वापरू शकता. इथे 1 तारी असा पाक तयार झालेला आहे बनवून. 1 तारी पाक बनवून तयार झाला ना, की समजायचं आपला छुंदा बनवून तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि उतरून थंड करून घ्यायचा एकदम. हा मसालेदार आवळ्याचा किस जो आहे ना, हा आपण मुलांच्या डब्यासाठी देऊ शकतो. त्याचबरोबर आपण चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतो. दिवसातून 1 चमचा तरी हा खाल्लाच पाहिजे. ह्याच्यामुळे ना आपली रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती वाढवायला मदत होते. त्याचप्रमाणे व्हिटॅमिन सी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये असतं आवळ्यात. इथे हा आवळ्याचा किस मस्तपैकी थंड झालेला आहे आणि एकदम रसरशीत असं बनवून तयार झालेला आहे.
आता इथे एक मी काचेची बरणी घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि उन्हामध्ये चांगली 2 तास वाळवून घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये हा सगळा किस भरून घ्यायचा आहे आपल्याला. हा जो किस आहे किंवा आवळ्याचा कोणताही पदार्थ केला साठवणीचा, तर तो काचेच्या बरणीमध्येच ठेवायचा आहे आपल्याला. तर असा रसरशीत असा आवळ्याचा छुंदा माझा इथे बनवून तयार झालेला आहे, एकदम चटपटीत असा. हा जो आवळा आहे ना, हा बहुगुणी असा आहे. ह्याला अमृत फळसुद्धा म्हणतात. ह्याच्यामध्ये ना व्हिटॅमिन सी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. रोगप्रतिकारशक्ती वाढवायला मदत करतं, पचनाला मदत करतो. त्याचप्रमाणे हाडांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगला आहे. केस आणि त्वचा त्याच्यासाठी सुद्धा खूप चांगला आहे हा आवळा. तर प्रत्येकाने दररोज 1 चमचा तरी हा खाल्ला पाहिजे. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. खाली हाईप बटन दिलेलं आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात रहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.